Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with the HTML series. We already started with HTML and this one is our lecture number 5th. Okay, so in this video we are going to learn the essential tags and the attributes of HTML. In previous video we saw the basic structure of HTML. HTMLचं स्ट्रक्चर काय असतं त्याचं आपण बघितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यामध्ये कोणते टॅग्स आपण यूज करतो, कोणते इसेन्शियल टॅग्स आहेत ते सगळे आपण बघितले. पण याच्यामध्ये आपण ॲक्च्युअल HTMLमध्ये कोणते इसेन्शियल टॅग्स आहेत आणि त्या टॅग्सचे ॲट्रिब्यूट्स कोणते, व्हॉट इज मीन बाय ॲट्रिब्यूट, ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सो सबस्क्राईब अवर चॅनल, हिट द बेल आयकन सो दॅट यू विल गेट द नोटिफिकेशन. अँड नाव स्टार्ट अवर व्हिडिओ. Hit the like if you like this video. Okay, so let's start with this essential tags and attributes of HTML. This one is our lecture number 5. If you missed the previous video, go in description and check out the link. Okay, now the basic tags and attributes in HTML. The basic tags and attributes in HTML. What is tag? We already saw in the previous lecture what is tag. Tag is a instruction. Tag is just an instruction. Okay, so first is there are some essential tags are used in HTML. So the tags are HTML tag. HTML is a very first tag. Okay, so HTML is a very first tag used in HTML structure. Next one is a head tag. We use head tag. Head is a part of structure, one part of structure, and it gives the introduction about that web page. Next one, title. Head, the title is comes under the heading of head, comes under head topic. And then body. Body gives the detailed instruction, body gives the detailed structure of that web page, and we can write the body, we can write the image, text, paragraph inside body tag. Okay, हे काही बेसिक टॅग्स झाले. त्याच्यानंतर ॲट्रिब्यूट्स. टॅग्स म्हणजे काय, आणि हे बेसिक स्ट्रक्चरचे टॅग्स आहेत. हे जे मी तुम्हाला इथे लिहून दिले हे बेसिक स्ट्रक्चरचे टॅग्स आहेत. आता आपण पाहू ॲट्रिब्यूट. व्हॉट इज मीन बाय ॲट्रिब्यूट. ॲट्रिब्यूट हा आत्तापर्यंत मी सांगितलेलं नव्हतं, पण आता ॲट्रिब्यूट म्हणजे काय आपण बघू. द ॲट्रिब्यूट्स आर मॉडिफायर टू ॲन HTML एलिमेंट टाईप. ॲट्रिब्यूट्स आर मॉडिफायर ऑफ ॲन HTML एलिमेंट टाईप. म्हणजे HTMLचे जे एलिमेंट्स आहेत, जे त्याचे स्वतःचे जे काही टाईप्स असतात, इफेक्ट्स असतात, त्या इफेक्ट्सला मॉडिफाय करण्यासाठी ॲट्रिब्यूट यूज करतो. जसं तर बॉडीचे काही फंक्शन्स असतील, त्या बॉडीच्या फंक्शनला ॲट्रिब्यूट देऊन आपण त्याला मॉडिफाय करतो. तर त्याच्यासाठी आपण सिम्पल भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मॉडिफिकेशनसाठी ॲट्रिब्यूट यूज करतो. ॲट्रिब्यूट्स आर यूज फॉर मॉडिफिकेशन. ओके, ॲट्रिब्यूट्स आर मॉडिफायर ऑफ ॲन HTML एलिमेंट टाईप. म्हणजे HTMLच्या एलिमेंटला मॉडिफाय करण्यासाठी आपण ॲट्रिब्यूट्स यूज करतो. नेक्स्ट वन, इट आयदर चेंज द डिफॉल्ट फंक्शनॅलिटी ऑफ एलिमेंट, और याचं म्हणणं काय आहे की तो डिफॉल्ट फंक्शनॅलिटी आहे, जी एलिमेंटची डिफॉल्ट फंक्शनॅलिटी आहे ती काय करतो, चेंज करतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की बॉडी काय करतो, बॉडीचे काही विशिष्ट प्रकार असतील, बॉडी काही विशिष्ट इफेक्ट देत असेल, पण त्या बॉडीच्या ज्या डिफॉल्ट इफेक्ट आहेत त्या बॉडीच्या डिफॉल्ट इफेक्टला जर आपल्याला काढून टाकायचं असेल आणि तिथे दुसरा इफेक्ट द्यायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय यूज करावं लागणार आहे, ॲट्रिब्यूट यूज करावं लागणार आहे. सो ॲट्रिब्यूट चेंज द डिफॉल्ट फंक्शनॅलिटी ऑफ दॅट एलिमेंट. ओके, नेक्स्ट वन, ॲट्रिब्यूट्स आर ऑलवेज ॲडेड टू स्टार्ट टॅग. ॲट्रिब्यूट आर ऑलवेज ॲडेड टू स्टार्ट टॅग. जसं आपण बघितलं होतं की टॅग्स दोन प्रकारचे असतात, एक स्टार्टिंग टॅग अँड एंडिंग टॅग. एंडिंग टॅग आपण फॉरवर्ड स्लॅश यूज करून एंडिंग टॅग लिहितो. जसं या टॅग्समध्ये जर बघितलं तर हा HTML काय स्टार्ट टॅग, ह्या फॉरवर्ड स्लॅश HTML इज अ एंड टॅग. सो ॲट्रिब्यूट आपण कुठे लिहितो, स्टार्टिंग टॅग्समध्येच लिहितो. म्हणजे या स्टार्ट टॅगमध्ये आपण ॲट्रिब्यूट लिहितो. सो कधी पण एंड टॅगमध्ये आपण ॲट्रिब्यूट लिहत नाही. सो इट इज रिकमेंडेड दॅट टू attributes are always added to a start tag. Okay, next one, for example, attribute of body tags are background, bg color, text and link. ओके, म्हणजे इथे जर आपण बघितलं की बॉडी टॅगला जर आपल्याला ॲट्रिब्यूट द्यायचं आहे तर आपण कुठे देऊ, स्टार्टिंग टॅगला, बॉडीच्या स्टार्टिंग टॅगला आपण हे ॲट्रिब्यूट देऊ आणि त्या ॲट्रिब्यूटनुसार आपला प्रोग्राम वर्क करेल. सो आता मी तुम्हाला एक्झॅक्टली बेसिक स्ट्रक्चर याचं आणि ॲट्रिब्यूट
त्या बॉडी टॅगला ॲट्रिब्यूट देऊन आपण एक्झिक्यूट करून बघू की ॲक्च्युली आपला प्रोग्राम वर्क कसा होता. सो दिस वन इज अ सबलाईम टेक्स्ट. अँड जसं आपण मी तुम्हाला सांगितलं होतं की HTMLचं प्रोग्रामला जास्त काही सॉफ्टवेअर लागत नाही, तर आपण नोटपॅडवर सुद्धा आपला जो HTMLचा प्रोग्राम आहे तो रन करू शकतो. बट आय एम युझिंग राईट नाव सबलाईम टेक्स्ट. दिस वन इज अ व्हेरी व्हेरी फेमस टेक्स्ट एडिटर. ओके, सो मी इथे एक फाईल बनवलेली आहे, ती फाईल मी आता ओपन करते आहे. HTML नावाची मी फाईल इथे बनवलेली आहे. तर आपण एक्झॅक्टली आपला जो प्रोग्राम आहे, बेसिक स्ट्रक्चर आहे HTMLचं, ते आता आपण रन करून पाहू की तो आपल्याला कसा दाखवेल. बरोबर आहे. सो right now I am creating one file having the name index.html, and .html is a extension. .html is a extension for every HTML file. So this one is our index file. Okay, so right now we are going to learn the basic structure. एक्झॅक्टली आपण मागच्या लेक्चरमध्ये बेसिक स्ट्रक्चर शिकलो होतो, पण आता तो एक्झॅक्टली आपण एक्झिक्यूट करून बघू की HTML. सो दिस वन इज अ बेसिक स्ट्रक्चर ऑफ HTML. ओके, HTML टॅग, हेडिंग टॅग, टायटल टॅग. इथे आपण हेडला बंद केला आहे, म्हणजे एंड टॅग आला आहे हेडचा, आणि बॉडी स्टार्ट केली, इथे बॉडी एंड झाली आहे. सो इथे आपण काय करू, टायटलला टायटल देऊ इसेन्शियल टॅग्स. ओके, इथे इसेन्शियल टॅग्स हे आपल्या पेजचं टायटल झालं. तर मग टायटल काय करतो की आपण जेव्हा हा एक्झिक्यूट करेल ब्राउझरवर, तर ब्राउझरला वरती जे टॅब असते तिथे आपला हा टायटल दिसेल, त्या पेजचा टायटल आपल्याला दिसेल. म्हणजे हे हेडिंग पोर्शननी काय केलं की याचं इंट्रोडक्शन केलं की या पेजमध्ये काय आहे. ओके, तर बॉडीमध्ये काय आपण कोणता टॅग बघितला होता, इटॅलिक टॅग बघितला होता. सो इटॅलिक टॅगमध्ये आपण काहीतरी लिहून पाहू, CS अकॅडमी. ओके, तर या इटॅलिक टॅगमध्ये काय होईल की जो आपण त्याच्या मध्यात लिहिलेलं टेक्स्ट आहे ते इटॅलिक फॉर्ममध्ये आपल्याला एक्झिक्यूट झालेलं दिसेल. ओके, तर आता हा प्रोग्राम इथे बेसिक स्ट्रक्चर झालं, हेड झालं, बॉडी पोर्शन झाला. ओके, बॉडी पोर्शन झाला आणि HTMLला आपण क्लोज केलं. सिम्पल टेक्स्ट लिहिलेला आहे, हा आहे बेसिक प्रोग्राम ऑफ HTML. हा HTMLचा बेसिक प्रोग्राम आहे की ज्याच्यामध्ये आपण टायटल लिहिलं आणि एखादा टॅग जो आहे मी तुम्हाला एक्झिक्यूट करून दाखवते आता की आता आपण याला एक्झिक्यूट कसं करू. सो याला एक्झिक्यूट केल्यानंतर आपल्याला जो CS अकॅडमी आहे ते आपल्याला इटॅलिक फॉर्ममध्ये दिसेल, कारण आपण आय टॅग यूज केलेला आहे. ओके, सो इथे बघा आपण इसेन्शियल टॅग नावाचं टायटल इथे दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे वरच्या टॅबमध्ये इसेन्शियल टॅग्स नावाचं दिसलेलं आहे. आणि इथे आपण CS अकॅडमी आय या टॅगमध्ये लिहिलं आहे. सो हे इटॅलिक फॉर्ममध्ये आपल्याला दिसतंय. सो हा झाला आपला बेसिक स्ट्रक्चर. आणि आता आपण बघत होतो ॲट्रिब्यूट. ॲट्रिब्यूट्स आर द मॉडिफायर. ॲट्रिब्यूट काय करतो, त्याची ॲक्च्युअल जी डिफॉल्ट फंक्शनॅलिटी आहे त्याला चेंज करतो. तर आपण इथे जेव्हा आपण स्लाईडमध्ये बघितलं होतं की ॲट्रिब्यूटमध्ये काय आहे, बॅकग्राऊंड ॲट्रिब्यूट आहे, BG कलर ॲट्रिब्यूट आहे, टेक्स्ट ॲट्रिब्यूट आहे, लिंक ॲट्रिब्यूट आहे. तर आता आपण काय करू, ॲट्रिब्यूट देऊन पाहू. आता इथे बॉडीचे ॲट्रिब्यूट कोणते आहे, बॅकग्राऊंड. सो आता आपण या बॉडीला जे आहे ते इथे बॅकग्राऊंड देऊन पाहू. बॅकग्राऊंड इथे आपण जर रेड कलरचं बॅकग्राऊंड याला दिलं आणि सेव्ह केलं, BG कलर रेड. ओके, इथे जर आपण रेड कलरचं दिलं तर काय होईल, याचं बॅकग्राऊंड रेड कलरचं होऊन जाईल. ओके, आला बॅकग्राऊंड रेड. सो याला आपण काय म्हणू, या BG कलर, हे BG कलर काय झाला, त्याचा ॲट्रिब्यूट झाला आणि बॉडी टॅग झाला. तर डिफॉल्ट फंक्शनॅलिटी बॉडीची काय होती की तो डिफॉल्ट बॅकग्राऊंड दाखवेल, त्याचं व्हाईट बॅकग्राऊंड आहे तर तो व्हाईट बॅकग्राऊंड दाखवेल. पण ॲट्रिब्यूटचं काम हेच आहे की जो डिफॉल्ट फंक्शनॅलिटी आहे त्याला तो काय करतो, चेंज करतो. जर आपण इथे BG कलर म्हणजे बॅकग्राऊंड कलर. ओके, तर बॅकग्राऊंड कलर ही ॲट्रिब्यूट आपण बॉडीला यूज केली, मग त्यांनी काय केलं, बॅकग्राऊंड कलर दिला, म्हणजे रेड कलर दिला, म्हणजे डिफॉल्ट फंक्शनॅलिटीला त्यांनी चेंज केलं. सो दीज आर ॲट्रिब्यूट. ओके, आता समजलं सगळ्यांना की हे काय म्हणतात त्याला. ओके, नेक्स्ट पॉईंट इज हेडिंग टॅग. आता आपण बघणार आहे हेडिंग टॅग. व्हॉट इज हेडिंग टॅग? हेडिंग टॅग्स आर यूज टू डिफाईन द लेवल ऑफ हेडर. हेडिंग टॅग्स आर यूज टू डिफाईन
द लेव्हल ऑफ हेडर. ओके, म्हणजे आपण जे हेडिंग लिहितो, आपल्या पेजचं जे हेडिंग असते त्या हेडिंग लिहिण्यासाठी आपण हेडिंग टॅग्स यूज करतो. ओके, म्हणजे हेडिंगला डिफाईन करण्यासाठी आपण हेडिंग टॅग यूज करतो. नेक्स्ट, देर आर 6 हेडिंग्ज इन HTML. आता आपण जसं म्हणतो की या पेजला हे हेडिंग आहे, त्या पेजला ते हेडिंग आहे, तर HTMLमध्ये हेडिंग लिहिण्यासाठी 6 टाईपचे हेड टॅग आहेत. म्हणजे ते त्यांचं काय आहे, वेगवेगळी साईज आहे, हेडिंगची पण वेगवेगळी साईज आहे. सो देर आर 6 हेडिंग इन HTML. देज आर H1, H2, H3, H4, H5, H6. हे 6 हेडिंग टॅग्स आपण HTMLमध्ये यूज करतो. ओके, नेक्स्ट वन, HTML इज डिस्प्लेड इन लार्जर बोल्डर फॉन्ट. H1 हा जो टॅग आहे, हा H1 टॅग काय करतो, सगळ्यात मोठं हेडिंग आपल्याला प्रोव्हाइड करतो. जर आपल्या पेजमध्ये सगळ्यात मोठं हेडिंग द्यायचं आहे तर आपण कोणतं यूज करू, H1 टॅग. H1 टॅग इज यूज फॉर लार्जर अँड बोल्डर फॉन्ट. ओके, म्हणजे सगळ्यात मोठा कोणता आहे, H1 फॉन्ट आहे. आणि H6 डिस्प्लेड इन स्मॉल साईज, म्हणजे सगळ्यात स्मॉल हेडिंग कोणतं आहे, H6 नावाचं सगळ्यात स्मॉल हेडिंग आहे. H1 इज अ लार्जर फॉन्ट. ओके, आता इथे बघा, हा H1 झाला, याच्यामध्ये जे आपण लिहू ते सगळ्यात मोठं दिसेल, त्याच्यापेक्षा H2मध्ये त्याच्यापेक्षा छोटं दिसेल, H3मध्ये त्याच्यापेक्षा छोटं दिसेल, H4मध्ये त्याच्यापेक्षा छोटं दिसेल, आणि सगळ्यात छोटं कुठं दिसेल, H6मध्ये दिसेल. ओके, आता आपण याला एक्झिक्यूट करून पाहू की आपण हेडिंगचा प्रोग्राम कसा लिहिणार. तर आता H1, ओके, H1 लिहिल्यानंतर इथे आपण CS अकॅडमी जर लिहिलं तर या H1 टॅगमध्ये जो पण दिसेल त्या H1 टॅगमधला सगळ्यात मोठा फॉन्ट दिसेल. बरोबर आहे. आता इथे जर आपण एक्झिक्यूट केलं याला तर आपल्याला CS अकॅडमी बघा इथे आलं. CS अकॅडमी हे H1 फॉन्टमध्ये दिलेलं आहे. तर आता आपण पूर्ण सगळ्यात जे आहेत त्याला आपण एक्झिक्यूट करून पाहू. ओके, इथे देऊन पाहू H2 टॅग यूज करून पाहू, H3 टॅग यूज करून पाहू. म्हणजे सगळे टॅग्समधून तुम्हाला कळेल बरोबर की आपल्याला ॲक्च्युली टॅग्स आपण कसे यूज केलेले आहे आणि त्यांच्यामध्ये काय बदल झालेला आहे. बरोबर आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की H1 टॅग्स हा सगळ्यात मोठा टॅग आहे आणि H6 हा सगळ्यात छोटा टॅग आहे. तर ते हे एक्झिक्यूट झाल्यानंतर तुम्हाला कळेल की ॲक्च्युली काय होतं आहे या प्रोग्राममध्ये. ठीक आहे, बेसिक प्रोग्राम आहे HTMLचा आणि HTML शिकण्यासाठी पण खूप इझी आहे कारण टेक्स्ट ओरिएंटेड लँग्वेज आहे. आपल्याला फक्त बघायचं आहे की कसं होतं आहे. ठीक आहे, बघा हा H1 आहे. बरोबर आहे. हा काय झाला, H1 टॅग झाला. हा झाला H1 टॅग आणि या H1 टॅग सगळ्यात मोठा असल्यामुळे इथे H1 टॅग इथे सगळ्यात मोठा असल्यामुळे हे सगळ्यात मोठं दिसून राहिलं. बरोबर आहे, हे सगळ्यात मोठं दिसते. त्याच्यानंतर H2 टॅग आहे. H2 टॅग हा झाला H1 टॅग आणि हाच कोणता झाला, H2 टॅग. H2 टॅग H1 पेक्षा लहान आहे. हा झाला H3, हा H4, H5 and H6. So these are 6 heading type. 6 heading type. ओके, समजलं सगळ्यांना की हे कसं दिसतं. हे एक्झिक्यूट पण तुम्हाला मी ते करून दाखवलेलं आहे. ओके, आणि हा प्रोग्राम आहे. So these are the heading tags. Okay, thank you so much for watching this video. We will catch you in next video. Please subscribe our channel and hit the bell icon. Keep watching our CS Academy videos. Thank you.